श्री शिवलीलामृत अध्याय 3. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा निजजन हृदया रामा. चराचर फलांकित द्रुमा नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना. षडास्य जनका शफरीध्वज दहना. ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वामघोरा. तत्पुरुषा ईशानेश्वरा. अर्धनारी नटेश्वरा. गिरिजारंगा गिरीशा. गंगाधरा भोगीभूषणा. सर्वव्यापका अंधकमर्दना. परमातीता निरंजना. गुणत्रय विरहित तू. हे पय फेन धवल जगज्जीवना. द्वितीयाध्यायी कृपा करुण. अगाध सुरस आख्यान. शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना. वदवी पंचमुकुट पंचानना. शौनकादिका मुनिजना. सूत सांगे नैमिषारणी. इक्ष्वाकुवंशी महाराज. मित्र सहनामे भूभुज. वेदशास्त्र संपन्न सतेज. दुसरा बिडौजा पृथ्वीवरी. कृतनावसने करुण. घातले उर्विसी पालान. प्रताप सूर्य उगवला पूर्ण. शत्रू भगने मावळली. तो एकदा मृगया व्याजे करून. निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरांदर प्रवेशला विपिन. तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वृक्क रिस वन केसरी. मृग मृगी वन गौ वानर वानरे. शशक जंबू कांचाहरी. संवारित नृपवर. चातक मयूर बदक. कस्तुरी कुरंग जवादी बिडालक. नकुल राजहंस चक्रवाक. पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस. त्यात एक मारिला राक्षस. महाभयानक तामस. गतप्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परम दारुण. तो लक्षिता झाला दुरोण. मनी कापट्य कल्पून. म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्र सहपातला स्वनगरास. असुरे धरिला मानववेश. कृष्णवसन वेष्टित विशेष. दर्विस्कंदी घेऊन या. नृपासी भेटला येऊन. म्हणे मी सुपशास्त्री परम निपुण. अन्न शाखा सुवास करीन. देखोनी सूरनर भुलती. राये ठेविला पाकसदनी. त्याविरी पितृतिथी लक्षणी. गुरु वसिष्ठ घरा लागुनी. नृपश्रेष्ठे आणिला. भोजना आला अब्जज नंदन. तो राक्षसे कापट्य स्मरून. शाकात नरमांस शिजवून. ऋषीसा आणून वाढिले. त्रिकाल ज्ञानी वसिष्ठ मुनी. सकळ ऋषी माझी शिरोमणी. कापट्य सकळ जाणुनी. मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस. जेथे आहार न मिळे निःशेष. मी ब्राह्मण मज नरमांस. वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेनी सर्वथा. बोलावा सुपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता. गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण. मज शापिले काय कारण. मीही तुझ शापिन म्हणून. उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी. मदयंती नामे पुण्यखानी. रूपे केवळ लावण्य हरिणी. चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया. दूरदृष्टी पाहे विचारून या. शिष्ये गुरुसी शापावया. अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी. आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी. बोललीस साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी. तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपदावरी. जल टाकी मित्रसह. तो जानूपर्यंत चरण. दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून. कल्माशपाद नाम त्याचे. वसिष्ठे जाणुनी वृत्तांत. रायासी उशाप देत. म्हणे 12 वर्षे होशील मुक्त. येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान. मग कल्माशपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निषेधीन. वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर. विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र. दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास. वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमर डोळस. 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी. दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मणपुत्र राक्षसे धरुणी. भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत. अरे तू मित्र सहराजा पुण्यवंत. गो ब्राह्मण प्रतिपाळक सत्य. माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी. करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी. सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा. महत पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा. कैसा पावसी अंतकाळी.
ऐसी करुणा भाकिता कामिनी निर्दय भक्षिला तेची क्षणी अस्थिपंजर टाकोनी तिये पुढे दिधला तव ती दुःखे करुणी आक्रोशे कपाळ पिटी धरणी मृत्तिका घेऊनी घाली वदनी कोणवनी सावरी तिते मग तिने शाप दिधला राजा ते जो आलोट विधी हरिहराते म्हणे मदयंतीसी संग सुरते प्राण जाईल तेची क्षणी कोणे एके स्त्रीचा संग सोहळा तुझ न घडोरे चांडाळा ऐसा शाप वदोनी ते वेळा केल्या गोळा अस्थिपतीच्या तात्काळ प्रवेशली अग्नी इकडे 12 वर्षे शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेसी एरी कपाळपिटी आक्रोशे करून म्हणे झाले वंश खंडन पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून प्राणापुला रक्षिका अनिवार अत्यंत मन न करी कोणी स्त्रियेसी संभाषण खदिरांगाराची सेजा आजपासून झाली तुझ लागी जानपा परम तळमळी राजेंद्र जैसा सापळा कोंडीला व्याघ्र की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी की नासिकी वेसन घालून महावृषभ करीती दीन की वनी निरंकुश वारण धरुनी क्षीण करीती मग तैसा कल्माशपाद भूप होऊनी राहिला दीनरूप पुढे प्रकाशवया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहतसे तेथीचे पाहुनी प्रमाण वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र जाहला तेने पुढे वंश चालिला असो तो राव मृगयेस निघाला यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्यजिले सर्वही मनात मनोजविकार उठत विवेकाकुशे कामईभ आवरित म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्य ते कर्म सहसा न करावे आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण देवावरी काय बोल ठेवून भोगिल्याविन न सुटेची ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहत तो पिशाच भयानक अत्यंत रायापाठी उभे सदा दाम्पत्यपूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्राळ दात कर्करा खात राये वृत्ते केली बहुत दान देत बहुसाल ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीपाला वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीसी उभी वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळ भारे डोलत पोफळी रातांजन विराजित केळी नारळी खर्जुरिया चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती मलयागर कृष्णागर जाती जपाकर वीर कोविदार वड पिंपळा औदुंबर पारिजातक बकुळ देवदार कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचुमंद कदंबते ऐसिया वनमाजी नृपती क्षण एक पावला विश्रांती परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे तो उगवला भाग्य वासरमणी की निधान जोडे का लागोनी की क्षुदिता पुढे उंच बळोनी क्षीराब्दी जैसा पातला की मरतियाच्या मुखात अकस्मात घातले अमृत की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला तैसा तापसी या माझी मुकुटमणी शिष्य मांदिसवे घेऊनी महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला राई घातले लोटांगण दाटला अष्टभावे करून उभा ठाकला कर जोडून करिस्तवन प्रीतीने सहज होता संत दर्शन पापे संहारती संपूर्ण तू विलोकिसी जरी कृपा करून तरी रंक सहस्त्र नयन होय यावरी तो महाराज गौतम कल्माशपादापुसे कुशलक्षेम राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करून नांदती की ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र पशुसेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की राव म्हणे आपले कृपे करून समस्त आहेत क्षेम कल्याण परंतु आलासी वाटते दुरून आनंदघन दिसतोसी तुझ्या दर्शनी मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र मग पूर्वकर्म आपले दुस्तर ऋषी प्रती निवेदिले गौतम म्हणे परम पवित्र भू कैलास गोकर्ण क्षेत्र तेथून मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत सूर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जान तेथे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत कोटी सूर्याची प्रभा मृडानी सहित शिव उभा कैवल्यगर्भीचा पूर्ण गाभा तेथीची शोभा न वर्णवे इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले
सत्यवती हृदयरत्न जेते करी अनुष्ठान, वसिष्ठ भृग जामदग्न गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक, मंडप घसनी होतसे देख, नारद तुंबरू गायक, जेथे गाती शिवलीला. गोकर्ण भुवते समग्र, उभे अखंड देवांचे भार, मुखे गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्य विशेष, किन्नर गंधर्व गायक सुरस, तोषविती महेशाते. ते अतिउत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन, नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित, चारीद्वारे मणिमय खचित, ऐरावतारूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमन, उत्तरेसी वैश्रवण, प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित, घवघवीत तेजे विराजित, भूकैलास साक्षात, माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान, त्या भोवते महासिद्धीचे पूजन, त्या भोवते कात्यायनी आवरण, अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेच वसती अहोरात्र, अष्टवसु दिक्पाळ समग्र, जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी, अखंड आराधिती पिनाकपानी, रायासी म्हणे गौतम मुनी, मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जान, तप आचरला निर्वाण, गोकर्णी एक दिन, होय प्रसन्न सदाशिव. अमावास्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्वकाळ शिव वासर, समुद्र स्नान करिता समग्र, फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण बिभीषण, त्याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान, ते निर्वाण लिंग दशानने जान, कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सुता ते कथा सांग, ऐकावया लीला सुरंग, श्रवण वाट पाहती. यावरी सूतवक्ता निपुण, रावण मातेसी कैकसी अभिधान, ती नित्यलिंग पूजना विन जान, उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करून, लिंग करी कामना धरून, व्हावे रावणाचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रेतीचे लिंग नेऊन, समुद्री टाकिले द्वेषे करून, त्या लागी रात्रंदिन, रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून, मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊन, कैलासाप्रती द्विपंचवदन, जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण, जो चतुष्षष्टी कळा प्रवीण, जेने वेदांची खंडे करून, सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत, शिवासी आवडे अत्यंत, दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे. आपले शिर छेदून स्वहस्ते, शिराच्या तंती करुणी स्वरयुक्त, दशमुखे गात प्रेम भरित, उमानाथ संतोषे जेने. राग उपराग भार्यासहित, मूर्छना शरीर कंपित, सप्तस्वर ताल संगीत, शास्त्रप्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाममाळा, गाता प्रीतीने शिवलीला, शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा, इच्छित माग तुझ प्रिय जे का, दशकद्वयनयन म्हणे कामांतका, आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सकुमार, ऐकुनी संतोषला कर्पूर गौर, भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्रसूर्याची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढिले हृदयातून, की ब्रह्मानंद रस मुरोन, दिव्यलिंग ओतिले. सहस्त्र बाल सूर्य न पवती सरी, ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी, दिधले रावणाचे करी, जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनाचे ध्येय ध्यान, जे सनकादिकांचे देवताचरण, वेदशास्त्र पुराण, दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अज अजित अनाम, सच्चिदानंद निर्वाणधाम, योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे, जेने रचिली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन, लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐशी देई मज सर्वोत्तमा, सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा, नामा अनामातीत तू. शिव म्हणेची प्रतिमा विशेष, निर्मू न शक्ये विधीश, भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणी अवश्य म्हणूनी, स्कंदी घेतली स्कंदजननी, दिव्यलिंग हाती घेऊनी, लंकानाथ चालिला.
दक्षिण पंथे जाता सत्वर, गज बजिले सकळ सुरवर, गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण, भवानी बैसलास देऊन, पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेहभरीत, इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतात धाववेगी. वारिज नयना इंदिरावरा, निगमागमवंद्या सुहास्यवत्क्रा, हे नीलपयोधर गात्रा, धाववेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मूरभंजना, हे दशावतार धरा पीतवसना, हे मदनांतक मानसरंजना, हे जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनुजतात श्रीधर, असुरमर्दन परम उदार, ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे अडवाला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळवली ऐसी ललना, दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून, न्याहाळुनी पाहीचे वदन, रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली. भुवयासाठी अमंगळपूर्ण, वृद्ध गाल बैसले दंतहीन, गदगदा विप्रहासे देखून, टाकोनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी, स्थापिली माता भद्रकाळी, सूर्य येऊनी शिवाजवळी, म्हणे स्त्रिया मंगळ कैसी दिधली. शिव म्हणे सत्यवचन, ते तुझ नाटोपे कवटाळीन, अनंत ब्रह्मांडे दावून, सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूप संपन्न, मयासुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तेच पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती, अंगीच्या सुवासे धावती, काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, जिची प्रतिमा नाही उर्वीवरी, विशती नेत्रांचे चत्वरी, पट्टमहिषी पतिव्रता. मयासूर करील कन्यादान, वरी एक शक्ती देई आंदन, सप्तकोटी मंत्रांचे गहन, सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगा तीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती, महाशत्रुवरी निर्वाणी ती, प्रेरावित्वा सत्यपै. ऐसे एकताची रावण, परतला लिंग घेऊन, पूर्वस्थळासी आला जाण, तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन, देव करीती कर जोडून, म्हणती दिव्यलिंग सोडवून, स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत, तव रावणासी मूत्र लागले बहुत, पुढे पाऊल न घालवत, चरफडीत मूत्र भरे. भूमीवर लिंग न ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे, हाती घेऊनी लघुशंकेस बैसावे, हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता, विप्रवेशी गायी राखिता, त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती, माझ्या गायी रानोराणी पळती, तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती, लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण, येतो मूत्रशंका करून, विप्र म्हणे 3 वेळा बाहीन, न ऐसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती, लिंग देत विप्राच्या हाती, दूर जाऊनी एकांत क्षिती, लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर, शिव उपासना करावया पवित्र, जाहला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर, लोटले न सावरती अनिवार, एक घटिका लोटता इभवक्र, हाक फोडी गरजोनी. माझ्या गायी गेल्या दुरी, हे आपले लिंग घेई करी, रावण न बोलेचे निर्धारी, हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण, हाक फोडी गजानन, एवं घटिका झाल्या 3, कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत, न सरेची वारिता पंडित, तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य, पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपले लिंग सांभाळी, म्हणून ठेविले भूमंडळी, अक्षय स्थापिले कदाकाळी, ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग, एकची झाले दिव्यलिंग, रावण धावे सवेग, अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळे दशमुख पाहे उपटोनी, परी न उपटे तया लागुनी, अखंड अभंग जाहले. गुप्त झाला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपून, रावणे एक गायीचा कर्ण, धावोनिया धरी येला. तोही न उपटे तया लागून, मग तेथेच केले लिंग पूजन, गोकर्ण महाबळेश्वर तेथून, नाम जान पडियेले. रावण माता तेथे येऊन, ते नित्य करी शिव पूजन, आदिलिंग हे जाणून, करीती अर्चन सुर ऋषी.
रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान, त्याच्या बळे करून देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती, देता झाला रावणाप्रती, लक्षपुत्र नातू गणती, 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजित ऐसा पुत्र, अष्टादशाक्षौहिणी वाद्यभार, जेथींच्या अनुष्ठाने अपार, रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा, वर्णू न शके मघवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथुनी झाले. मिथिलेश्वराच्या यागाकारणे, आम्ही येत असता त्वरेने, अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्याखाली आम्ही बैसलो सकळ, तो एक चांडाळीनं अमंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण, जलमांद गलित कुष्ठ भरले जान, किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोन, हस्तपाद बोटे गेली झडोन, परमकुक्षित कुलक्षण, कैच्यान उदकती येते. दंतहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन, कर्ण नासिक झडोन, किडे पडले बुचबुचित. अंगीचे चर्म गेले झडोन, वस्त्र पडले गळोन, धुळीत लोळे चांडाळीन, पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जान, वरते पाहिले आम्ही विलोकून, तो शिवे धाडिले दिव्य विमान, ते लागी न्यावया. दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले 4 जण, कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभा शशी समान एकाची. कोटी अग्नी तेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत, दिव्य विमान लखलखित, वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती, गौतम म्हणे ऐकन नृपती, मग तया प्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन, कोणाचे करू जाता उद्धरण, ते म्हणती तया चांडाळीनी लागून, शिवे आणविले निजपदा. मग म्या तयासी पुसिले, इने पूर्वी काय तप केले, मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी कैकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा पूर्ण, आपल्या सौंदर्य गर्वे करून, कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली, जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके. तो हे झाहली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र, मग बापे केश धरुणी सत्वर, बाहेर घातले इयेसी. मग हे हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र, त्याने इथे स्त्री करून सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्ये झाली बहुत, हे अत्यंत मद्य मांसीरत, पुष्ट झाली बहुत, घूर्णित लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासीदास, गेला क्षेत्री कृषिक मार्स, हे क्षुदिता आठुनी मांसास, शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन, हा वस्तची आहे म्हणून, गोवस्ताचे कंठी जान, पापिनी सुरी घालीतसे. ते अट्टहासे ओरडत, गायी हमरोनी अनर्थ करीत, इने कंठ छेदुनी गृहात, वत्स नेले त्वरेने. डोळे उघडूनी पाहे पापिनी, मग गोवत्स ओळखिले ते चक्षणी, तेव्हा तिने शिव उच्चारुनी, म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स मांस भक्षून, उरले टाकी बाहेर नेऊन, लोकात उठविले पूर्ण, गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरी ही काळे मृत्यू पावत, तो येऊन या यमदूत, येस नेले मारित, बहुत जाचित निर्दयपणे. कुंभीपाकी घालिती, असी पत्रवनी हिंडविती, तप्त भूमीवरी लोळविती, स्तंभ कवटाळविती तप्त जेका. चित्रगुप्तासे पुसे सूर्यनंदन, इचे काही आहे की नाही पुण्य, ते म्हणती शिवनामा उच्चारून, गोवत्से वध इने केला. मग यमे दिधली लोटून, चांडाळ योनीत पावली जनन, गर्भांध कुश्चळ कुलक्षण, विष्टामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्ट भक्षी जान, तव माय बापे गेली मरून, मग ही हाती काठी घेऊन, गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून, गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण, यात्रा चालिली घोष गहन, नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार, शिवभक्त करीती वारंवार, त्यांच्या संगे दुराचार, चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी, पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी, म्हणे मज अन्न द्यावे येवेळी, बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरून, तो प्रदक्षिणा करीती भक्तजन, एके बिल्वपत्र नेऊन, तिचे हाती घातले.
ते त्रिदळ चाचपोन पाहत, मुखी घालावायची नाही वस्तू, म्हणून रागे भिरकावीत ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण, बिल्वदळे घडले शिवपूजन, शिवभक्तांसवे जागरण, घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन, हेही करीत तैसेच स्मरण, तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत गौतमे सांगितला समस्त, मग ती दिव्यदेह पाऊनी बैसत, शिवविमानी ते धवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण, मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐकराया सादर, तू गोकर्णाप्रती जाई सत्वर, शिवरात्रीस पार्वती परमेश्वर, त्रिदळे करुणी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी, कल्माशपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रसह राये पूजिले सांग, अंतरी सप्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष, तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी दैदिप्यमान, अनंत विजांचे रस पिळून मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये एक वेळा तेने रंगसुरंग दाटला, दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्यदेह पाऊन झाला दशभुज पंचानन, इंद्रचंद्रादिपदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावून शिवरूपी मिळाला आनंद घन, धन्य शिवरात्री वृत्त पावन, धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन, धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित, की निधानाभोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधान दिव्यालंकार, देऊनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमब्धिमातट विलासा ब्रह्मानंदा आदी पुरुषा, श्रीधर वरदा कैलास विलासा, कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराणे ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन खंड, तृतीयोऽध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.